तर सकाळी उठल्या उठल्या आता आमचे हे कामं चालू आहे. ज्या तयार झालेल्या बिया पूर्ण म्हणजे बा अशा प्रकारचे असतात. अशा प्रकारचे पूर्ण बिया तयार झालेल्या असतात, म्हणजे फळ पण लागलेलं असतं ना, पूर्ण झालेलं असतात. तर मग ते आपण वेगळं करायच्या फळासोबत आणि नंतर आपण यांना भाजूयात. तर मग तुम्ही पत्र्यावरती पण भाजू शकता किंवा डायरेक्ट निखाऱ्यांमध्ये पण टाकू शकता ह्या बिया. नंतर मग त्या फुलायला लागतात भाजून झाल्यावर. मग आपल्याकडं काजू येतो आणि ह्या ज्या ओल्या बिया आहे ना ते भाजीसाठी वापरतात. जसं की आता ह्याला पूर्ण आहे ना फोडून ह्याच्यातली बी काढली जाते काजूची आणि म्हणतात त्या ओल्या बिया आहे ना आपण भाजीत टाकून किंवा आहे ना वांगी बटाट्याची भाजी झाली किंवा कोणती भाजी आपण करतो मसाल्याची तर त्याच्यात टाकून आपण करू शकतो. आणि स्पेशल काजूची भाजी जास्त बनवली जाते इकडं. आता आपण सगळ्या आपल्या बिया आहे ना वेगवेगळ्या करून घेऊ, ज्या सगळ्या रेडी झालेल्या आहेत. कोणते रेडी झालेले? तर आता इकडच्या ज्या बिया आहे अशा प्रकारच्या तर ह्या रेडी झालेल्या आहेत. आता यांना भाजायचं आपण आणि ह्या ओल्या बिया वेगळ्या वेगळ्या करून ठेवलेल्या. तर आता इकडं ओल्या बिया आणि या रेडी बिया झाडावरच्या आणि इकडं त्यांचे फळं हे पण खातात. तर आता मग आपण भाजूयात थोड्या वेळाने जेवण वगैरे झाल्यावर. फुकणी काहीतरी बोल मामा, कसं काय करतोय? काजू भाजताना बी केअरफुल, कारण की काजूचा चेक देखील उडू शकतो. म्हणून नीट आहे ना लांब थोडंसं दूर राहूनच ना काजू भाजा. आता फुकणीने फुकतोय. उडता नाही अंगावर. आता थोडेच काजू होते म्हणून आपण घरातल्या घरात तव्यात वर करतोय. तर जास्त काजू असतं तर मग पत्रा वगैरे घेतात त्याच्यासाठी, बाहेर मोठी आग लावून हे करतात. काजूचा चीक असतो त्याची आग होते ना, ते अंगावर उडतं का लांब. नको हम सरक मामा इकडं. अनिकेत नेमकं तर आता इकडं 3 काजू काढले आम्ही. इकडं बाकीचे भाजले जात आहेत. तर असे भाजून घ्यायचे. नंतर मग आपण यांना फोडूया.
नाही ना अंदाज निघाला काही काम. तर आपला काजू निघालाय सर. अरे गरम बघ किती. हात लावून बघता, हात लावून. अरे बस साल काढली ना. तर आता आपला काजू निघालाय थोडासा जाळाला. खाऊन दाखवत आम्ही. बघतो ना मी. आम्ही टेस्ट करू शकतो. मी आणि हा 3 भाग कर त्याचे. हे बघ 3 भाग. तुझा नवीन फोड अनिकेत. वर्षातला पहिला काजू धर तर जाऊ. टेस्ट एवढे खास नाही लागले. दाखव दुसरा फोड. अनिकेतला नको रे. चाल जळालेला दिला मला. मामा तुला लवकर काजू देत नाही. पोरगी काय देणार आहे आणखी. कच्चा निघाला ना आता. जे मी फोडू का. आपण फोडलेला बरोबर प्रॉपर निघाला की नाही. अरे Lost in your eyes, under your spell. Oh, it's like we've always known it. Even though it's new, I can already tell. Oh, that this feeling is taking over. Can we take our time? तर जस्ट आता आमचा काजूचा नाश्ता झालेला आहे. आम्ही नाश्ता पण काजू खाऊन करतोय. काजू खाऊन दिवस काढायला लागले आता आपल्याला. मस्त आता 3 कैऱ्या पाडल्या वरतून. 1 शॉट हेडशॉट दिला भाऊनी. जेवायचं ना. काय केलंय जेवायला. भाकरी भाजी. के भाकरी तू भाजल्या. के मामाने आपल्याला साठी केलंय मस्त भाकरी भाजी भात डाळ आहे. आणि आता परत इकडं डाळ लावली आहे. सिक्रेट रेसिपी. मामा तुझं लग्न झाल्यावर पण तू करणार का असं. मग मामीला करू नाही द्यायचं. मामीसाठी करशील का. करणार ना. नुसतं आता कैऱ्या कापू वास बघ. खाऊ. एक नंबर वास येतो. तिकडच्या आपल्या गावात कर्माचा वास घ्यायचा ना. आपल्याकडे हे डायरेक्ट कार्पेट आहे बाहेर टाकायला. तर मस्त आता तोंडाला पाणी सुटलंय. अरे मिरची पण आणायची होती रे मामा. लाल तिखट आपल्याला संध्याकाळला लागणार आहे. जिजून होतं ना कमी आहे घरातलं. अरे येते ना मुंबईला. कधी येणार आहे. एक नंबर. अंकल तू पण आठवण दे कैरीचा. गावाकडची मजा हीच. आता नारळातले मलाई खाऊन खा. असं वगैरे काहीतरी कर. आम्हाला काहीच नाही फिटिंग. हा फिटिंग लेस मस्त. फिलिंग लेस. हा